बालकाला जवळजवळ किमान 6 महिने केवळ आणि केवळ आईचं दूध दिलं जावं असं तज्ज्ञ सांगतात. असं जरी असलं तरी आपत्तीमध्ये या स्तनपानाची नक्की काय स्थिती असते या स्थितीचा आढावा घेण्याचा मॅक्स महाराष्ट्र आज प्रयत्न करत आहे. आणि बाळाला काय खाऊ घातलं मग त्या दरम्यान? दूध बिस्किट घातलं. वरचं दूध देत होता? हो, वरचं दूध आणि सगळं होतं. आता ते हीटर दिलेलं आहे, गरम भात येतं ते दिलेलं आहे, ते लावून झोप. बाळ राहिलं का पण तिथे? हो राहिलं, रडत होते. खूप गर्दी असेल ना तिथे? हो गर्दी होती. 5-6 वेळा असायची नाश्ता आणि सकाळी 2 वेळा नाश्ता, जेवण आणि संध्याकाळी आणि 4 वाजता नाश्ता, 5 वाजता नाश्ता आणि संध्याकाळी जेवण. जायचं का पण जेवण? हो जायचं. चांगलं होते. आणि दूध कसं द्यायचं बाळाला पण? दूध ते आणून देते होते, मी देते होते दूध. पण उकळून द्यायचं तुम्ही? हो उकळून गरम करून देते होते, थोडा साखर टाकून. चांगलं. लहान बाळाच्या अंगावरील दूध पाजायला पाहिजे होतं, जे एकदम पौष्टिक आणि चांगलं असतं, निर्जंतुक असतं. त्याच्याकडे न लक्ष देता त्या गांगरल्या अवस्थेमध्ये म्हणती नाही का बाहेरचं दूध देऊन, अशा ह्याच्यामध्ये एक तर ऑलरेडी पावसाळी वातावरण, पावसाळी वातावरणाच्या व्यतिरिक्त एवढे बरेचसे लोक एकाच ठिकाणी जमलेले असतात, अशा ह्याच्यामध्ये लवकरात लवकर संसर्गजन्य रोग पण मुलांना लागू शकतो. एक दुसरी गोष्ट, जे दूध किंवा पाणी जेव्हा आपण बाहेरचं देतो आपण, जरी ते उकळलं जरी असेल तरीसुद्धा तेवढं पौष्टिक नसल्यामुळे त्याच्यामुळे पुन्हा स्टमक अपसेट वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी मुलांमध्ये होऊ शकतात. अशा अवस्थेमध्ये बऱ्याच ठिकाणी काय केलं पाहिजे, मातांनी किंवा एन जी ओ किंवा ज्या काही संस्था जे काही मदत करतात, ऑफकोर्स त्या मनापासून करतात, पण ही पण कुठेतरी खबरदारी घेतली पाहिजे की मातांना ह्या गोष्टी त्यांनी सांगितल्या पाहिजे की तुम्ही स्वतःचं दूध मुलाला फीड करा. भीती नाही वाटली का? भीती वाटली होती, पडले तसंच. काय वाटलं तुम्ही? आता पाणी आलंय, पडणार आहे का काय होणार काय माहिती म्हणून तसंच पडलं. आपत्तीग्रस्त असल्यामुळे अनेकदा मातेचं खाण्याकडेही लक्ष नसतं, तिची मानसिक स्थिती नसते, त्यामुळे तिचं ती स्वतःही कमी अन्न ग्रहण करते आणि परिणामी तिच्यामध्ये तयार होणारं दूधही घटलं जातं आणि त्याचा परिणाम मग बालकाच्या आहार किंवा त्याची भूक भागवण्यासाठी वरचा आहार दिला जावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये आपण बघतोय की बालकांना जेव्हा 0 ते 6 महिन्याच्या बालकांना जेव्हा वरचा आहार दिला जातो त्यावेळेला त्यांना वेगवेगळ्या रोगांची लागण होण्याची शक्यता त्या ठिकाणी निर्माण होते. भारताने 2030 सालापर्यंत बालकांचा मृत्यू दर जो आहे तो सरासरी 25 पर्यंत नेऊन ठेवायचा असं ध्येय जे आहे ते भारत सरकारने ठेवलेलं आहे आणि हे ध्येय जर गाठायचं असेल तर आपत्ती स्थितीतही महिलांचं स्तनपान जे आहे ते आपत्तीग्रस्त होणार नाही याकडे शासनाने आणि त्याबरोबरच सामाजिक संस्थांनीही लक्ष देण्याची नितांत आवश्यकता.